अखिल भारतीय ग्रामीण भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं ग्रामीण रुग्णालय साक्री या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं आहे. श्री भाऊसाहेब हिरे मेडिकल वैद्यकीय तसेच डॉक्टर व संपूर्ण टीम उपस्थित होती. इच्छुकांनी रक्तदान केलं त्यावेळी त्यांना सर्टिफिकेट देण्यात आलंय. साक्री ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत गोयल, विवेक जाधव, सिव्हिल सर्जन डॉक्टर जयवंत अहिरराव, डॉक्टर वैशाली क्षीरसागर, डॉक्टर शीतल, डॉक्टर दत्तू हाके तसेच डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी गोयल यांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले. अखिल भारतीय ग्रामीण भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष खंडापूरकर बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष सौ जोशीला पगारिया, जिल्हाध्यक्ष श्री अनिलदादा देसले, तालुका अध्यक्ष साहेबराव कारंडे, सागर वाघ, अरुण शेळके, शरद बागुल, गोकुळ बेडसे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रक्तदात्यांनी रक्तदान करून मोठं योगदान दिलंय. साधारण 28 रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान करण्यात आलंय. न्यूज 15 मराठीसाठी खंडेराव पवार, धुळे.